तर नाशिककरांनो सावधान, आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये बिबट्याचा वावर खूप वाढलेला आहे, तो सर्वीकडे जातोय. तर आजचा व्हिडिओ खास आम्ही शेतकरी बांधवांसाठी बनवलेला आहे व सर्व गावकरी परिसरांसाठी बनवतोय. तर मित्रांनो, आता 2-3 महिने झाले आपल्या नाशिक जिल्ह्यात चांदोड तालुका असो, दिंडोरी तालुका असो, निफाड तालुका असो, या तालुक्यांमध्ये प्रत्येक छोट्या छोट्या गावात ते बिबट्यांचा वावर वाढलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी जपून राहा, कारण की तो डायरेक्ट मान धरतो, रक्त ओढून घेतो. कारण की लहान मुलं पण असतात आणि शेतामध्ये जे लोक काम करतात ते गपचित वार करत असतो. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. मी खाली नंबर देतोय, कमेंटमध्ये तुम्ही तुमच्या गावाचं नाव सांगा. तुमच्या गावात जर कुठं पण बिबट्या आढळला, आमचा कॉन्टॅक्ट डायरेक्ट वरती वन विभाग वाल्यांशी आहे, त्यांचा नंबर पण आहे माझ्याकडं. जर तुमच्या गावात कुठं पण बिबट्या आढळला तर कमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव टाका, तुमचा नंबर टाका आणि मला कॉन्टॅक्ट करा. मी लगेच त्यांना तिथं पाठवत, कारण की आपल्यालाच आपल्या नाशिक जिल्ह्याचं सर्व बघायचंय. तर अशाच तुमचा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.